आज आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स लास्ट आर्टिकल बघणार आहे म्हणजे वर्ड प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे ते आपण आज शिकणार आहे. आपले जे क्वेश्चन्स असतात ते वर्ड फॉर्मॅटमध्ये दिले जातील. वर्ड फॉर्मॅटचे क्वेश्चन्सचं कन्व्हर्जन आपण मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये करायचं आहे. ते करण्यासाठी जे अननोन्स आहेत म्हणजे टू फाइंड काय आहे नक्की तिथे जे फाइंड करायचं आहे आपल्याला. एजेसचे प्रॉब्लेम असतील तर एज फाइंड करायचे असतील, त्यानंतर स्पीड डिस्टन्स वगैरे प्रॉब्लेम्स असतील तर स्पीड वगैरे फाइंड करायचं असेल आपल्याला. ठीक आहे. सिमिलरली असे वेगवेगळे क्वेश्चन्स आपण बघणार आहे. त्या क्वेश्चन्समध्ये जे अननोन्स आहेत ते आयडेंटिफाय करायचे आणि त्या अननोन्सला दोन अननोन्स असतात त्या अननोन्सला आपण एक्स आणि वाय लेट करायचं. लेट केल्यानंतर त्या अननोन्समध्ये काहीतरी रिलेशनशिप दिलं जातं. त्या रिलेशनशिप्सलाच आपण फर्स्ट आणि सेकंड कंडिशन म्हणतो आणि त्या कंडिशनवरून आपण दोन इक्वेशन तयार करतो. ते इक्वेशन्स आपण ॲज युजल इक्वेटिंग कोइफिशियंट आणि इलिमिनेशन किंवा सबस्टिट्यूशन जे मेथड्स आपल्याला माहित आहेत त्याने सॉल्व्ह करायचे. लक्षात ठेवा वर्ड प्रॉब्लेम्समध्ये डिटर्मिनंट मेथड जी आहे क्रॅमर्स रूलची, सिमिलरली ग्राफिकल मेथड जी आहे ह्या यूज करायच्या नाहीयेत. कंपल्सरी वर्ड प्रॉब्लेम्सला आपण काय यूज करणार आहे तर इक्वेटिंग कोइफिशियंट आणि इलिमिनेशन किंवा सबस्टिट्यूशन या दोन्हीपैकी एकच मेथड आपण यूज करणार आहे. बट इम्पॉर्टंट स्टेप इज दॅट व्हॉट इज टू बी फाइंड आउट. त्याला एक्स आणि वाय लेट करायचं. लेट केल्यानंतर प्रॉपर स्टेटमेंट रीड करायचं आणि त्याचं कन्व्हर्जन मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये करायचं. प्रत्येक वर्डला काहीतरी मिनिंग आहे इथे. जसं फॉर एक्झाम्पल डिफर हा वर्ड आला तर डिफरन्स घ्यायचा आहे, मायनस दिलेला आहे त्यांनी. इन्क्रीज हा वर्ड आला तर ऍडिशन आली, प्लस झालं ते म्हणजे वाढलेलं आहे ते इन्क्रीज झालंय. डिक्रीज आलं तर ते मायनस आहे. इज शब्द आर शब्द असे शब्द आले वर्ड्स आले इज आर तर त्याला आपण इक्वल टू साइन यूज करतो. मी तुम्हाला हे सॉल्व्ह करतानाच एक्सप्लेनेशन देणार आहे की कुठला वर्ड आल्यानंतर कसं फ्रेम स्टेटमेंट करायचं आहे ते. ओके. सो बघा इथे प्रॅक्टिस सेट 1.5 मधला फर्स्ट क्वेश्चन मी इथे नोट डाऊन केलेला आहे. वर्ड प्रॉब्लेम क्वेश्चन काय दिलाय. टू नंबर्स डिफर बाय 3. The sum of twice the smaller number and thrice the greater number is 19. Find the numbers. बघा स्टार्टिंगला अननोन्सच आयडेंटिफाय करायचे. आपले अननोन्स नंबर्स आहेत बघा. फाइंड द नंबर्स. दोन नंबर्स बद्दल बोललं गेलंय आणि फाइंड द नंबर्स असं म्हटलंय. सो अननोन या स्टेटमेंट वरून ओळखायचा फाइंड द नंबर्स आणि त्या अननोनला व्हेरिएबल्स एक्स आणि वाय लेट करायचं. म्हणजे इथं मी काय म्हणणार आहे लेट द टू नंबर्स let the larger number be x and smaller number be y. हे टू नंबर्स मी लेट केलेत बघा. let the larger number be x and smaller number be y. So what is the first condition? Two numbers differ by 3. What is mean by this differ? Differ म्हणजे सबट्रॅक्शन म्हणजे त्यांची मायनस जे डिफरन्स असणार आहे तो डिफरन्स किती दिलाय x minus y is equal to 3. दोघांमधला फरक 3 दिलाय. सो फ्रॉम फर्स्ट कंडिशन काय लिहिणार आहे आपण x मायनस y इज इक्वल टू 3. पहिलं स्टेटमेंट आहे टू नंबर्स डिफर बाय 3 याचा अर्थ काय x मायनस y इज इक्वल टू 3 याला इक्वेशन 1 म्हणणार आहे आपण. आता सेकंड कंडिशन म्हणजे पुढचं स्टेटमेंट रीड करतोय बघा. काय पुढचं स्टेटमेंट द सम ऑफ. सो काय लिहितो बघा फ्रॉम सेकंड कंडिशन काय दिलेली आहे. सेकंड कंडिशन रीड करतोय द सम ऑफ. समचा अर्थ प्लस. सम म्हणजे काय प्लस. डिफर म्हणजे मायनस. सम म्हणजे काय प्लस. ओके. सो समचा अर्थ प्लस आहे. द सम ऑफ ट्वाइस द. ट्वाइस म्हणजे दुप्पट. टू टाइम्स ट्वाइस म्हणजे डबल. ओके. ट्वाइस द स्मॉलर नंबर अँड द थ्राइस द ग्रेटर नंबर. थ्राइस म्हणजे तिप्पट असणार आहे. 3 टाइम्स असणार आहे. 3 टाइम्स म्हणजे थ्राइस. 2 टाइम्स म्हणजे ट्वाइस आणि सम म्हणजे प्लस. मग कोणाची सम 2 टाइम्स स्मॉलर नंबर. स्मॉलर नंबर कोण आहे आपला y. 2 टाइम्स स्मॉलर नंबर म्हणजे स्मॉलर नंबर y आहे. सो 2y. 2 टाइम्स स्मॉलर नंबर म्हणजे 2y प्लस सम म्हणजे प्लस. सम म्हणजे काय प्लस. 3 टाइम्स म्हणजे थ्राइस द ग्रेटर नंबर. थ्राइस द ग्रेटर नंबर म्हणजे व्हॉट इज ग्रेटर नंबर y. सो 3y 3x. What is the greater number? X. What is the smaller number? Y. So 2 times smaller number plus 3 times greater number. Larger number म्हणजे greater number म्हटलं तरी चालेल. So 2 times smaller number plus 3 times greater number is equal to किती आहे सम त्यांची दिली आहे. is म्हणजे equal to. What is meant by this is equal to. is 19 means equal to 19. हे फॉर्म मध्ये प्रॉपर लिहूया. 3x व्हेरिएबल अगोदर लिहूया आणि 2y व्हेरिएबल नंतर लिहूया. is equal to 19 इक्वेशन 2 म्हणायचं याला.
सो काय आली सेकंड कंडिशन बघा, द सम मीन्स प्लस कोणाची सम, ट्वाइस द स्मॉलर नंबर, हु इज माय स्मॉलर नंबर y, सो 2y and whose sum 3x means thrice the greater number. What is my greater number? x. So 3x यांची sum is 19. is म्हणजे equal to sign आणि 19. आता हे दोन्ही आपण कशाने सॉल्व्ह करूया इक्वेशन्स, आपल्या इक्वेटिंग कोएफिशिएंट ने सॉल्व्ह करूया. आपण y एलिमिनेट करूया. y एलिमिनेट करण्यासाठी इथं y चा कोएफिशिएंट 2 आहे बघा आणि इथं y चा कोएफिशिएंट 1 आहे. सो इथे 2 करून घेतोय मी, मल्टिप्लाय 1/2. सो मल्टिप्लाय इक्वेशन 1/2. इक्वेशन 1 ला 2 ने मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार, 2x 2 into x 2x minus 2y is equal to 2 3 चा किती आहे सांगा 6. सो 2 into x 2x minus 2y is equal to 6. इक्वेशन काय म्हणून याला 3. आता बघा y चे कोएफिशिएंट्स इथं आणि इथं सेम झाले, या दोघांचे ऍडिशन करूया, प्लस मायनस काय होणार आहे कॅन्सल. सो ऍडिंग इक्वेशन 2 and 3. सो ऍडिंग केल्यानंतर काय होणार बघा, 3x plus 2y is equal to 19 plus 2x minus 2y is equal to 6. प्लस ने साइन्स बदलणार नाही, प्लस हे प्लस राहणार, हे मायनस राहणार, हे प्लस राहणार. 3x plus 2x is 5x plus 2y minus 2y काय होणार कॅन्सल. 19 plus 6 किती आहे सांगा 25. सो x is equal to 25/5 म्हणजे x किती येणार आहे सांगा 5. सो x ची व्हॅल्यू किती आली आपली 5. 25/5 म्हणजे 5. आता ही x ची व्हॅल्यू 5 आपण सबस्टिट्यूट करूया कोणत्याही सिंपल इक्वेशन मध्ये. सपोज मी 1 मध्ये पुट करतो. सो पुट इन इक्वेशन 1. पुट इन इक्वेशन 1 मध्ये पुट केल्यानंतर 5 minus y is equal to 3 येणार आहे. मायनस y नको मला प्लस y पाहिजे. सो मायनस y तिकडे पाठवा आणि हा 3 इकडे आणा. सो 5 minus 3 is equal to plus y. नेगेटिव्ह y तिकडे गेल्यावर प्लस y झाला आणि प्लस 3 इकडे आल्यावर मायनस 3 झाला. सो 2 is equal to y, that is y is equal to किती आला 2. So our greater number is 5 and our smaller number is 2. x is equal to 2 हा आपला ग्रेटर किंवा लार्जर नंबर आहे आणि y is equal to 2 आपला स्मॉलर नंबर आहे. आता आपला क्वेश्चन हा वर्ड प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे फायनली आन्सर असं नाही लिहायचं सोल्युशन इज x, y is equal to 5, 2. इन्स्टेड लिहायचं वर्ड फॉर्मॅट मध्येच की द ग्रेटर नंबर इज x is equal to 5 and the smaller number is y is equal to 2. सो वर्ड मध्ये आन्सर शेवटी लिहायला विसरायचं नाही, हे तुमचा हाफ मार्क कट होऊ शकतो. समजलंय? असंच आपण आता सेकंड क्वेश्चन पण सॉल्व्ह करणार जो ऍक्टिव्हिटी बेस्ड आहे. फर्स्ट क्वेश्चन झाल्यानंतर आता आपण सेकंड क्वेश्चन कडे प्रोसीड करूया. सेकंड क्वेश्चन मध्ये त्यांनी एक चार्ट टाइप दिलेला आहे, म्हणजे स्टेटमेंट मध्ये न देता एक चार्ट दिलाय आणि त्या चार्ट मध्ये एक रेक्टँगल आहे. तो रेक्टँगल इथं प्रेझेंट आहे बघा. इथं काय लिहिलंय आय एम अ रेक्टँगल. सो दिस इज अ रेक्टँगल. आता हे जे दिलेत नाही त्याचे साइड्स दिलेत, लाईक दिस साइड इज 2y, दिस साइड इज 4x minus y, this above side is 2x plus y plus 8 and this side is x plus 4. So I am a rectangle म्हणतोय तो आणि हे साइडचे त्याचे डायमेन्शन्स दिलेत. that this dimension is 2y, this is 4x minus y. हे डायमेन्शन म्हणजे ही बाजू किती आहे x plus 4 आणि ही वरची साइड किती आहे 2x plus y plus 8. आणि पुढे काय म्हणलंय फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x and y. आणि x and y फाइंड केल्यानंतर तिथे स्टॉप करायचं नाही, त्याच्या पुढे म्हणले फाइंड माय पेरिमीटर आणि एरिया, म्हणजे या रेक्टँगलचा पेरिमीटर आणि एरिया काढायचा. आता इथं कंडिशन काय या स्टेटमेंट फॉर्म मध्ये दिले नाही, जसे फर्स्ट क्वेश्चन मध्ये असे स्टेटमेंट्स दिले होते that it differs by 3 and there are two numbers and so let that two numbers be x and y. आणि त्यांच्यात दोन कंडिशन्स दिल्या होत्या, एकदा डिफरन्स दिला होता आणि एकदा ही दुसरी कंडिशन सम ची दिली होती. तसं इथं काहीच मेन्शन केलेलं नाहीये ऑलरेडी इथं. आणि आपल्याला एक्स आणि वाय पण कोणाला म्हणायची गरज नाही इथे, कारण त्यांनी हे जे साइड्स दिले ते एक्स आणि वायच्या टर्म्स मध्येच दिले. सो मला कशाला लेट करायची गरज नाही. फक्त इथं मला माझ्या जॉमेट्रीचं नॉलेज मला असलं पाहिजे. जॉमेट्रीचं नॉलेज काय सांगतं माझ्या की कंडिशनची मला गरज नाही. आय ऑलरेडी नो दॅट द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर इक्वल, मीन्स दिस इज ऑल्सो लेंथ and this is also length. That means this 4x minus y should be equal to this 2x plus y plus 8. Similarly, this is also breadth and this is also breadth. That means 2y should be equal to x plus 4. म्हणजे दोन अपोजिट साइड्स ज्या आहेत त्या नेहमी सेमच असल्या पाहिजे, कारण रेक्टँगल आहे. सो रेक्टँगलच्या प्रॉपर्टी वरूनच मी काय लिहू शकतो बघा, फ्रॉम द प्रॉपर्टी ऑफ रेक्टँगल. व्हॉट इज द प्रॉपर्टी? द अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल
are equal, that is length is equal to length and breadth is equal to breadth, right? So opposite sides are equal, that means हे 2y is equal to x plus 4 असलं पाहिजे, बरोबर? हे 2y म्हणजे ही ब्रेडथ आहे, ही ब्रेडथ आणि ही ब्रेडथ सेमच पाहिजे ना. सो 2y is equal to x plus 4. आता हा प्लस 2y तिकडे न्या, स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये लिहायचं आहे. प्लस 2y तिकडे न्या आणि प्लस 4 इकडे आणा, म्हणजे मायनस 4 is equal to x minus 2y. समजलं? दॅट इज, त्याला फक्त उलट करून लिहितो x minus 2y is equal to minus 4. त्याला आपण इक्वेशन 1 म्हणूया. समजलं? आता सिमिलरली जसं ब्रेडथ इक्वल टू ब्रेडथ लिहिलं तसं ही लेंथ इक्वल टू लेंथ लिहूया, कारण की तीच प्रॉपर्टी ऑपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर इक्वल, म्हणजे लेंथ इक्वल टू लेंथ येणार. लेंथ इक्वल टू लेंथ येणार म्हणजेच काय येणार बघा, 2x plus y plus 8, 2x plus y plus 8 is equal to 4x minus y. किंवा उलट पण लिहू शकता तुम्ही, असं पण लिहू शकता, असं काय इश्यू नाही की असंच लिहिलं पाहिजे. उलट कसं लिहिणार, 4x minus y is equal to 2x plus y plus 8. एकच मिनिंग आहे, म्हणजे हे दोन ऑपोजिट साइड सेम आहेत. आता ह्याच्यावरून एक इक्वेशन आपण फॉर्म करायचं. कसं फॉर्म करणार आहे तर बघा, 4 हा मोठा नंबर आहे, 2 हा छोटा नंबर आहे. सो आपल्याला स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी हे दोन्ही व्हेरिएबल्स 2x आणि प्लस y हे दोन्ही टर्म्स इकडे आणल्या. सो 4x minus y प्लस 2x इकडे आल्यानंतर काय झाला, मायनस 2x आणि प्लस y इकडे आल्यानंतर मायनस y, बरोबर? हा प्लस 2x इकडे आल्याच्या आला मायनस 2x, प्लस y इकडे आला मायनस y इज इक्वल टू इथे कॉन्स्टंट राहिला 8. आता बघा लाईक टर्म्स आहेत, 4x minus 2x, 4x आणि मायनस 2x काय येणार, प्लस 2x आणि मायनस 1y आणि इथं पण मायनस 1y, मायनस 1 मायनस 1 मायनस 2y इज इक्वल टू काय आला सांगा, 8. ओके, वाटलंच तर तुम्ही याला 2 ने डिवाइड पण करू शकता. डिवाइड बाय 2 केलं म्हणजे 2 कॉमन काढलं तर x minus y is equal to 8, म्हणजे x minus y is equal to 8 upon 2, म्हणजेच x minus y is equal to किती येणार, 4. याला आपण काय म्हणूया, इक्वेशन 2. सो x minus y is equal to 4 याला आपण इक्वेशन 2 असं म्हटलंय, आणि x minus 2y is equal to minus 4 इक्वेशन 1 होतं. आता ऑलरेडी इथं बघा x चे कोएफिशियंट सेम आहेत. काय असतं, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स मध्ये अवघड तेवढं, वर्ड प्रॉब्लेम्स मध्ये अवघड तेवढंच आहे की स्टेटमेंट वरून मॅथमॅटिकल फॉर्म लिहिणं. एकदा मॅथमॅटिकल फॉर्म लिहिला की इक्वेशन खूप इझियर असतात, ऑलरेडी त्यांचे कोएफिशियंट सेमच असतात. सो एलिमिनेशन करणं काही डिफिकल्ट नसतं. सो पुढचं सॉल्विंग ॲज इट इज, जसं आपण नॉर्मल प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो तसंच करायचंय. फक्त आपल्याला कंडिशन ओळखणं गरजेचं आहे, आणि कंडिशन ओळखून त्याच्यावरती मॅथमॅटिकल फॉर्म लिहिणं गरजेचं आहे. सो बघा इथे किती सोपे इक्वेशन्स मिळाले, इथं पण x चा कोएफिशियंट 1 आहे आणि इथं पण x चा कोएफिशियंट 1 आहे. सो जस्ट सबट्रॅक्शन घेऊया यांच्यामध्ये. कशी घेतोय सबट्रॅक्शन, नीट लक्ष द्या. सबट्रॅक्टिंग इक्वेशन 1 फ्रॉम इक्वेशन 2. इक्वेशन 1 हा सबट्रॅक्ट करतोय 2 मधून, म्हणजे 2 पहिल्यांदा लिहायचा, x minus y is equal to 4 हा 2 इक्वेशन अगोदर लिहिला. मायनस हा सेकंड इक्वेशन लिहायचं, फर्स्ट इक्वेशन लिहायचं आहे, x minus 2y is equal to minus 4. सो 2 minus 1, 2 वरती लिहिलाय, 1 खाली लिहिलाय. आता मायनस प्लस काय होणार, मायनस, मायनस मायनस प्लस, मायनस मायनस प्लस, साइन्स चेंज झालाय बघा, मायनस प्लस मायनस, मायनस मायनस प्लस, मायनस मायनस प्लस, x मायनस x काय झाला, कॅन्सल, मायनस y प्लस 2 आहे बघा, हा मायनस साइन नाही घ्यायचा, मायनस 1y प्लस 2y, म्हणजेच 2y मायनस 1y म्हणजेच 1y येणार. बघा हा 2 आहे प्लस 2 आणि इथं मायनस 1 आहे, 2 मायनस 1 किती असतो, 1, इथं 1 लिहायची गरज नाहीये, 1y म्हणजेच y इज इक्वल टू 4 प्लस 4 किती येणार, इथं 4 प्लस आहे, आता 4 मायनस 4 करायचं नाही, 4 प्लस 4 किती येणार, 8. देयरफॉर y ची व्हॅल्यू किती आली, 8. समजलं? आता y ची व्हॅल्यू भेटली, x ची काढूया. x ची व्हॅल्यू काढण्यासाठी इक्वेशन 2 मध्ये पुट करतो. पुट इन इक्वेशन 2. इक्वेशन 2 मध्ये पुट केल्यानंतर इक्वेशन 2 इथं नोट डाऊन केलेलं आहे बघा, x minus y is equal to 4, म्हणजेच काय येणार, x minus 8 is equal to 4. y च्या ठिकाणी 8 पुट केलं, x is equal to 4 plus 8 म्हणजे x is equal to किती भेटला. सो एक ऍक्टिव्हिटी आपली कंप्लीट झाली आहे बघा, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x and y. ते आपण फाइंड केलं. y is equal to 8 आहे, x is equal to 12. ओके, आता आपल्याला फाइंड द पेरिमीटर आणि एरियाकडे जायचं आहे. आता मला सांगा, पेरिमीटर आणि एरिया जर मला फाइंड करायचा असेल तर मला साइड्स पहिल्यांदा काढून घेतल्या पाहिजे. सो लेट अस फाइंड देयर लेंथ अँड ब्रेड्थ. सो लेंथ काढायला जाऊया पहिल्यांदा. लेंथ किती असणार रेक्टँगलची,
लेंथ ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू आयदर हे 4x मायनस वाय घ्या किंवा 2x प्लस वाय प्लस 8 घ्या. दोन्हीपैकी कुठल्याही तुम्ही एक्स वाय ची व्हॅल्यूज या पुट केल्या तरी आन्सर सेमच येणार आहे. कुठल्याही पुट करा कारण ते सेमच आहेत ऑलरेडी. आपली कंडिशनच ती होती अपोजिट साइड्स आर सेम. सो आयदर तुम्ही 4x मायनस वाय घ्या किंवा 2x प्लस वाय प्लस 8 घ्या. सपोज मी 4x मायनस वाय घेतो आणि लेंथ काढण्यासाठी x ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतो. x किती आहे आपला 12. सो 4 into 12 मायनस y ची व्हॅल्यू किती आहे 8 फाइंड केली आहे मगाशी आपण. सो y इज इक्वल टू 8 पुट केला. 4 into 12 48 मायनस 8 इज इक्वल टू 40 इज इक्वल टू काय आला 40. युनिट्स म्हणूया आपण त्याला कारण त्यांनी ते सेंटीमीटर मध्ये कशात आहे दिलेलंच नाहीये. सो आपण त्याला युनिट्स म्हणूया. लेंथ आली आहे 40 युनिट्स. बघा वाटलंच तर मी तुम्हाला रिचेक करून देतो की या वरच्या 2x प्लस वाय प्लस 8 मध्ये पुट केल्यावर पण तेच येणार आहे. हे बघा 2 into x ची व्हॅल्यू किती आहे 12 प्लस y ची व्हॅल्यू किती आहे 8 प्लस हे शेवटचे 2 into 12 24 प्लस 8 प्लस 8 24 plus 8 is 32 and this plus 8 32 plus 8 is 40. सो बघा ह्याच्यात सबस्टिट्यूट केलं तरी 40 येणार आहे आणि ह्याच्यात सबस्टिट्यूट केलं तरी 40 आहे कारण दोन्ही पण लेंथच आहेत त्या. समजलं. आता ब्रेड काढूया अशीच आपण. सो ब्रेड किती येणार बघा. ब्रेड इज इक्वल टू ब्रेड मध्ये पण 2y घ्या किंवा x प्लस 4 घ्या एकच आहे दोन्हीसाठी सेम येणार. सपोज मी x प्लस 4 घेतला. x प्लस 4 ही ब्रेड आहे माझी या साइडची. मग x किती आपला 12. सो 12 प्लस 4 किती आला 16 युनिट्स. इथे पण तुम्ही 2y घेतला असता तरी चालला असता बघा 2y ब्रेड तर 2y पण आहे 2y y किती आहे 8. सो 2 into 8 किती आला 16. सो तो पण 16 येणार आहे. सो आयदर तुम्ही 2y घ्या किंवा x प्लस 4 घ्या आणि ब्रेड काढून घ्या. आता लेंथ आणि ब्रेड भेटल्यानंतर आपला आन्सर संपलेला नाहीये. आपल्याला पेरिमीटर आणि एरिया काढायला सांगितलं. सो पहिल्यांदा या बॉक्सची ऍक्टिव्हिटी कंप्लीट केली. x आणि y मिळाला. एकदा x आणि y मिळाला की आपण त्याची लेंथ आणि ब्रेड काढून घेतली रेक्टँगलची. आता पेरिमीटर काढूया. सो पेरिमीटर काय असतो सगळ्यांना माहिती आहे. पेरिमीटर इज इक्वल टू ट्वाइस लेंथ प्लस ब्रेड. का असं ट्वाइस लेंथ प्लस ब्रेड. पेरिमीटर मीन्स सम ऑफ ऑल साइड्स. नाउ इफ दिस इज अ रेक्टँगल this is length, this is breadth, this is length, this is breadth. Sum of all sides means L plus B plus L plus B. या सर्वांची ऍडिशन आहे. मग L plus L किती आला 2L आणि B plus B किती आला 2B. याच्यातून 2 कॉमन काढला तर आत काय राहिला L plus B. So 2 into L plus B is the perimeter of rectangle. So तो काढूया आपण आता. लेंथ आणि ब्रेड मला ऑलरेडी माहित आहे म्हणजेच काय येणार 2 into लेंथ किती आहे 40 लेंथ किती आहे 40 आणि ब्रेड किती आहे 16. सो 2 into 40 plus 16 किती आहे सांगा 56. 40 plus 16 किती आहे 56. 2 into 56 किती असणार आहे 2 6 जा 12 बन गेला इथे 2 5 जा 10 112 युनिट्स. 112 युनिट्स. सम ऑफ ऑल साइड्स. साइडचं जे युनिट असतं तेच पेरिमीटरचं असतं. लाईक साइड सेंटीमीटर मध्ये असतात तर पेरिमीटरचं युनिट पण सेंटीमीटरचं आहे कारण की आपण साइड्सना फक्त ऍड करतोय. आता इथं त्यांनी सेंटीमीटर मीटर काय दिलेलंच नाही आपल्याला म्हणून आपण युनिट्स लिहिलेलं आहे. समजलं. आता आपण एरिया काढूया. एरियाचा पण फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. एरिया काय असतो रेक्टँगलचा लेंथ इंटू ब्रेड्थ. एरिया काय असतो लेंथ इंटू ब्रेड्थ. सो एरिया इज इक्वल टू लिहायचा लेंथ इंटू ब्रेड्थ L इंटू B. आता लेंथ किती आहे सांगा आपली 40 इंटू ब्रेड किती आहे 16 सॉरी ब्रेड किती आहे 16. लेंथ आहे 40 आणि ब्रेड किती आहे 16. सो 4 into 16 is 64 आणि हा 0 as it is. 16 4 जा 64 आणि हा 0 as it is. 640 युनिट स्क्वेअर म्हणायचं किंवा स्क्वेअर युनिट्स म्हणायचं कारण ते प्रोडक्ट आहे बघा. हे लेंथ मोजलंय युनिट मध्ये हे ब्रेड पण मोजलंय युनिट मध्ये. युनिट इंटू युनिट काय होणार युनिटचा स्क्वेअर. युनिटचा स्क्वेअर असा लिहिला तरी चालेल युनिट स्क्वेअर किंवा असं लिहायचं स्क्वेअर युनिट्स. SQ मीन्स स्क्वेअर स्क्वेअर युनिट्स. सो दिस इज आर एरिया. सो आपण सगळे व्हॅल्यूज काढून घेतलेले आहेत. पहिल्यांदा x आणि y च्या व्हॅल्यूज फाइंड केल्या. x आपला 12 होता आणि y आपला 8 होता. त्याच्यानंतर आपण लेंथ आणि ब्रेड्थ फाइंड केल्या. त्या फाइंड केल्यानंतर आपण पेरिमीटर फाइंड केलं आणि फायनली एरिया फाइंड केला. या प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. सेट 1.5 मधला क्वेश्चन नंबर 3 मी इथे नोट डाउन केलाय. लेट अस रीड द क्वेश्चन अँड अंडरस्टँड इट. The sum of father's age and twice the age of his son is 70.
बघा हे फर्स्ट स्टेटमेंट जे आहे ना त्याच्यातूनच आपल्याला एक कंडिशन भेटणार आहे. काय स्टेटमेंट रीड करतोय? द सम ऑफ फादर्स एज अँड ट्वाइस द एज ऑफ हिज सन इज 70. म्हणजे दोन जणांच्या एजेसचं रिलेशन दिलंय. ऑब्व्हियसली मग ते दोन जणांचे एजेस असणार तेच आपले अननोन आहेत. कोण आहे ते दोघं जण? तर फादर आणि सन या दोघांचं एजेस मधलं रिलेशन दिलंय आपल्याला. ओके, आणि तेच काढायचं आहे फायनली. बघा लास्ट स्टेटमेंट काय म्हटलंय बघा, फाइंड देअर प्रेझेंट एजेस. देअर म्हटलंय, फाइंड देअर प्रेझेंट एजेस म्हणजे दोन जणांचे एजेस अननोन आहेत. सो त्या दोन जणांच्या एजेसनाच आपण काय म्हणूया, व्हेरिएबल्स एक्स आणि वाय म्हणूया. सो काय लेट करतोय बघा इथं, लेट द फादर्स एज बी एक्स इयर्स, इयर्स म्हणायला विसरू नका, अँड सन्स एज बी वाय इयर्स. हे अननोन्स आहेत आपल्याला दोघांच्या पण एजेस काढायचे बघा. फाइंड देअर प्रेझेंट एजेस. सो देअर प्रेझेंट एजेस बी, लेट द प्रेझेंट एज ऑफ फादर बी एक्स इयर्स अँड द प्रेझेंट एज ऑफ सन बी वाय इयर्स. सो हे आपण लेट करून घेतलं अननोन्स. आता दिलेल्या दोन स्टेटमेंट वरून आपण दोन कंडिशन्स लिहिणार आहे. सो फ्रॉम फर्स्ट कंडिशन, केअरफुली लक्ष द्या कसं कन्वर्ट करतोय मी स्टेटमेंट मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये. काय स्टेटमेंट आहे बघा, द सम, समचा अर्थ मगाशी सांगितलाय मी काय असतो, प्लस. द सम, सम म्हणजे प्लस. कोणाची सम? फादर्स एज अँड ट्वाइस द एज ऑफ हिज सन. म्हणजे फादर्स एज, फादर्स एज काय एक्स, अँड ट्वाइस द एज ऑफ सन. ट्वाइस द एज ऑफ सन म्हणजे सनचं एज सिंगल वाय नाही घ्यायचं, ट्वाइस घ्यायचं. म्हणजे काय घ्यायचं? 2y. So the sum of father's age, that is x son, and twice the age of son. So 2 into y. Twice म्हणजे डबल. ओके, म्हणजे दुप्पट. 2 times y. So x plus 2y is म्हणजे इक्वल टू. इज म्हणजे काय? इक्वल टू. ही सम जी आहे फादरचं एज सिंगल टाइम घ्यायचं आहे आणि सनचं एज 2 टाइम्स घ्यायचं आहे आणि त्याची सम इज इक्वल टू किती दिली आहे? 70. सो इज म्हणजे इक्वल टू आणि किती लिहितोय मी? 70. इक्वेशन 1. असंच मी सेकंड कंडिशन पण लिहिणार आहे. फ्रॉम सेकंड कंडिशन, सेकंड कंडिशन साठी प्रॉब्लेम मधला सेकंड स्टेटमेंट रीड करूया आपण केअरफुली. सेकंड स्टेटमेंट काय प्रॉब्लेम मधला बघा, इफ वी डबल, डबल म्हणजे ट्वाइस. बघा इथे वर्ड ट्वाइस यूज केलाय आणि इथे वर्ड डबल यूज केलाय. दोन्हीचं मिनिंग एकच आहे. डबल म्हणजे पण 2 टाइम्स आणि ट्वाइस म्हणजे पण 2 टाइम्स. इफ वी डबल द एज ऑफ फादर म्हणजे आता फादरचं एज डबल केलंय. मगाशी काय केलं होतं, फादरचं एज सिंगलच ठेवलं होतं, एक्स सिंगल ठेवलं बघा इथे, आणि ट्वाइस द सन्स एज केला. आता उलट केलंय, आता फादरचं एज डबल केलंय. इफ वी डबल द एज ऑफ फादर मीन्स 2x, एक्स नाही म्हणायचं, काय म्हणायचं? 2x. इफ वी डबल द एज ऑफ फादर दॅट इज इन्स्टेड ऑफ x टेक 2x अँड ऍड म्हणजे सम. इथं सम हा वर्ड यूज केलाय, या सेकंड स्टेटमेंट मध्ये ऍड हा वर्ड यूज केलाय. दोन्हीचं मिनिंग एकच आहे. इथे वरती सम यूज केलाय, त्याला पण मी प्लसच घेतला, आणि इथं ऍड वर्ड आलाय बघा सेकंड स्टेटमेंट मध्ये, त्याला पण प्लसच घ्यायचा आहे. अँड ऍड इट टू द एज ऑफ हिज सन. आता सनच्या एजला ट्वाइस करायचं का इथे? नाही, नुसतं काय म्हटलं बघा, ऍड इट टू द एज ऑफ हिज सन. म्हणजे सिंगल जे एज आहे त्याचं, काय सिंगल एज त्याचं? वाय. सो त्याला 2, 3y असं करायची गरज नाही. सो ऍड इट टू एज ऑफ हिज सन म्हटलंय, सो सिंगली वाय घ्यायचंय फक्त. इज add it to his son's age and the sum becomes how much is given here? 95. So बघा पर्यंत स्टेटमेंट रीड करतोय. If we double the age of the father means 2x and add म्हणजे काय? प्लस it to the, कशाला ऍड करायचंय? एज ऑफ हिज सन. सनचं एज काय? y ला ऍड केलं 2x. then the sum is म्हणजे काय? इक्वल टू. इज म्हणजे काय बघा इथे इज आहे, इक्वल टू इज 95 म्हणजे ही सम किती होणार आहे? 95. इक्वेशन. सो नाउ लेट अस सॉल्व इक्वेशन 1 and 2. आपल्याला भेटलेले आहेत सिंपल फॉर्मॅट मध्ये आहेत एकदम इक्वेशन्स. आपण कुठला तरी एक व्हेरिएबल एलिमिनेट करूया. सपोज मला x एलिमिनेट करायचा आहे, तर x चा कोएफिशिएंट इथे 2 आहे आणि इथे 1 आहे. सो या 1 ला 2 ने मल्टिप्लाय करूया जेणेकरून इथे 2x येईल. सो मल्टिप्लाय 1/2. मल्टिप्लाय इक्वेशन 1/2. आता इक्वेशन 1 ला 2 ने मल्टिप्लाय केलं तर हे इक्वेशन काय होणार? 2 into x 2x 2 into x 2x plus 2 2s are 4y 2 into x 2x plus 2 2s are 4y is equal to 2 into 70. किती येणार? 2 into 70 140. सो बघा या फर्स्ट इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय केले. 2 into x 2x
प्लस 2 2 जा 4y इज इक्वल टू 270 जा 140. ओके, याला इक्वेशन काय म्हणूया 3. आता इक्वेशन 2 ऑलरेडी आहे आपल्याकडे, इक्वेशन 3 पण इथं आहे. या इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 मध्ये सबट्रॅक्शन घेऊया जेणेकरून हा 2x काय होईल कॅन्सल. सो सबट्रॅक्शन घेताना कसं घेतो बघा, सबट्रॅक्टिंग इक्वेशन 2 फ्रॉम इक्वेशन 3 असं म्हटलं. म्हणजे 3 वरती लिहिणार आहे. का 3 वरती लिहिणार आहे तर बघा 4y हा मोठा आहे आणि 1y छोटा आहे. समजलं? तसंच इथे 140 हा नंबर मोठा आहे आणि 95 नंबर छोटा आहे. सो इक्वेशन 3 मी वरती लिहितोय 2x plus 4y is equal to 140 minus 2x plus y is equal to 95. हे मायनस प्लस मायनस होणार, हे पण मायनस प्लस मायनस, हे मायनस प्लस मायनस, सगळ्या साइन्स बदलल्यात बघा. इथे प्लस होता, मायनस प्लस मायनस, मायनस प्लस मायनस आणि मायनस प्लस मायनस. 2x मायनस 2x काय झाला कॅन्सल. 4y मायनस इथे 1 आहे. सो 4y मायनस 1y किती होणार आहे 3y. 4y मायनस 1y इज इक्वल टू 3y आणि 140 मायनस 95. 140 मायनस 95 किती येणार आहे 45. आता 3 ने डिवाइड करूया जस्ट. 3 ने डिवाइड केल्यानंतर y इज इक्वल टू किती येणार आहे बघा. सो देयरफॉर y इज इक्वल टू 45 upon 3. 3y is equal to 45. So y is equal to किती येणार 45 upon 3. 3 ने डिवाइड होणार म्हणजेच y किती आला 50. आता ही व्हॅल्यू आपण इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करूया. पुट इन इक्वेशन 1. काय होता इक्वेशन 1 बघा आपला x plus 2y is equal to 70 होता. म्हणजे x plus 2y y च्या ठिकाणी किती पुट करायचं आहे 15. सो x plus 2y is equal to 70 होता. x plus 2 into y च्या ठिकाणी 15 is equal to 70. म्हणजेच x plus 215 चा किती आला सांगा 30 is equal to 70. ओके, म्हणजेच x is equal to 70 minus 30 म्हणजे x is equal to किती आला 40. त्याला आपण बॉक्स करूया. सो फायनली x आणि y आन्सर झालेत. वर्ड फॉर्मॅट मध्ये लिहायचं आहे द प्रेझेंट एज ऑफ फादर इज 40 इयर्स अँड द प्रेझेंट एज ऑफ सन इज 15 इयर्स. असं कंप्लीट लिहायचं स्टेटमेंट नाही लिहिलं तर मार्क्स कट होणार आहेत. सो काय लिहायचं शेवटी द प्रेझेंट एज ऑफ फादर इज x इज इक्वल टू 40 इयर्स अँड द प्रेझेंट एज ऑफ सन इज y इज इक्वल टू 15 इयर्स. या फॉर्मॅट मध्ये लिहायचं आहे आन्सर. आता आपण फोर्थ क्वेश्चन कडे जाणार आहे. फोर्थ क्वेश्चन पण मी इथे नोट डाऊन करून घेतलेला आहे. फोर्थ क्वेश्चन रीड करतोय बघा मी इथे नोट डाऊन करून घेतलाय. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज 4 more than twice its numerator. आता इथे क्लियर आहे बघा रिलेशनशिप कुणामधलं दिलेलं आहे डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर मधलं. द डिनॉमिनेटर बिकम्स 12 times the numerator if both the numerator and denominator are reduced by 6. असं सेकंड स्टेटमेंट दिलंय. आणि फायनली काय दिलंय फाइंड द फ्रॅक्शन. आता तुम्ही म्हणाल की मी मगाशी काय म्हटलो फाइंड द जे दिलं असतं त्याच्यावरून अननोन्सला एक्स वायलेट करायचं. जसं मगाशी फाइंड द एजेस म्हटलं होतं. एक फर्स्ट क्वेश्चन घेतला त्यात फाइंड द नंबर्स म्हटले होते. मग हे दोन होते राईट. फाइंड द एजेस म्हणजे फादर आणि सन दोन. त्यानंतर फाइंड द नंबर्स म्हणजे दोन नंबर्स बद्दल एक्स आणि वायलेट केलं. इथं तर फाइंड द फ्रॅक्शन म्हटलंय. पण तुम्हाला एवढं माहिती आहे की फ्रॅक्शन मध्ये दोन कॉम्पोनंट्स असतात. फ्रॅक्शन मध्ये जो वरती लिहितो आपण त्याला न्यूमरेटर म्हणतो आणि खालती लिहितो त्याला डिनॉमिनेटर म्हणतो. हेच आपले अननोन्स आहे. सो आपण इथे काय करायचं लेट द न्यूमरेटर बी एक्स and denominator be y असं लेट करायचं. समजलं? लेट द फ्रॅक्शन बी एक्स असं म्हणू शकत नाही आपण. लेट द फ्रॅक्शन बी एक्स किंवा लेट द फ्रॅक्शन बी वाय. फ्रॅक्शन मध्ये दोन कॉम्पोनंट्स आहेत आणि लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स आहेत म्हणजे दोन व्हेरिएबल्स आपल्याला घेतलेच पाहिजेत. मग फ्रॅक्शन कशाचा बनतो फ्रॅक्शन बनतो न्यूमरेटरचा आणि डिनॉमिनेटरचा. सो न्यूमरेटरला एक्स म्हणू डिनॉमिनेटरला काय म्हणू वाय. याचा अर्थ फ्रॅक्शन काय असणार देयरफॉर द फ्रॅक्शन इज न्यूमरेटर जर x आहे डिनॉमिनेटर y मग फ्रॅक्शन काय असणार x upon y. आणि याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची x upon y ची. सो आपण इनिशियली दिलेल्या कंडिशन्स वरून x आणि y काढून घेऊ आणि एकदा का x आणि y भेटले की जस्ट त्यांचं x upon y ने डिव्हिजन घेऊन ते फ्रॅक्शन आन्सर लिहूया आपण शेवटी. सो दिस इज आवर फ्रॅक्शन. इफ x इज न्यूमरेटर अँड y इज डिनॉमिनेटर देन द फ्रॅक्शन इज x upon y. आता फर्स्ट स्टेटमेंट रीड करूया बघा. काय फर्स्ट स्टेटमेंट द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन the denominator of a fraction is 4 more than twice its numerator. इथपर्यंत आहे पहिलं स्टेटमेंट.
पर्यंत रीड करतोय. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज 4 मोर दॅन ट्वाइस इट्स न्यूमरेटर. सो आता कशी लिहितोय कंडिशन बघा. फ्रॉम फर्स्ट कंडिशन, द डिनॉमिनेटर, डिनॉमिनेटर म्हणजे कोणाबद्दल बोलले? वाय. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन, इथपर्यंत बघा. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन म्हणजे कोण? वाय. इज म्हणजे काय? इक्वल टू. इज म्हणजे काय? इक्वल टू. इज म्हणजे इक्वल टू 4 मोर. 4 मोर म्हणजे 4 ने जास्त आहे. 4 ने काय? जास्त आहे. 4 मोर आहे म्हणजे +4. बघा, मोर, इन्क्रीज, ओके, असे वर्ड्स आल्यानंतर प्लस साइन यूज करायचे. लक्षात आलं? म्हणजे वाय जो आहे, वाय कोण आहे? आपला डिनॉमिनेटर. द डिनॉमिनेटर ऑफ फ्रॅक्शन इज म्हणजे काय? इक्वल टू. इज म्हणजे काय? इक्वल टू 4 मोर. 4 मोर म्हणजे काय? +4. कोणापेक्षा 4 मोर आहे? त्यासाठी मी जागा रिकामी ठेवली इथे. लक्षात आलं? मी इक्वल टू नंतर डायरेक्ट इथे 4 लिहिलं नाही, इकडे पुढे लिहिलं +4. 4 लेस म्हटलं असतं, 4 लेस वर्ड असता तर मायनस यूज केलं असतं. 4 ने डिक्रीज झालंय, रिड्यूस झालंय म्हटलं असतं. रिड्यूस, डिक्रीज अशा शब्दांसाठी काय वापरायचं? मायनस साइन वापरायचे. रिड्यूस, डिक्रीज वगैरे, किंवा लेस आहे. मोर, इन्क्रीज झालंय अशा शब्दांसाठी प्लस साइन वापरायचे. सो इज 4 मोर, सो +4. कोणापेक्षा 4 मोर? ट्वाइस इट्स न्यूमरेटर. ट्वाइस इट्स न्यूमरेटर पेक्षा 4 मोर म्हणजे वाय हा 4 ने जास्त आहे, सो +4. पण कोणापेक्षा 4 ने जास्त आहे? ट्वाइस इट्स न्यूमरेटर. ट्वाइस म्हणजे 2 टाइम्स. ट्वाइस म्हणजे काय? 2 टाइम्स. कोणाचा 2 टाइम्स? न्यूमरेटरचा. न्यूमरेटर कोण आहे? x. सो 2x. लक्षात आलं? सो वाय इज 4 मोर म्हणजे +4. कोणापेक्षा 4 मोर? ट्वाइस द न्यूमरेटर, सो 2x. समजलं? आता हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहूया आपण. y तिकडे लिहूया आणि +4 इकडे आणूया. सो +4 चा होईल -4. हा +4 इकडे आला -4. हे 2x ऍज इट इज. हे +y तिकडे गेल्यानंतर काय होणार? -y. ओके, सो दॅट इज 2x -y. हे अगोदर लिहिलं इज इक्वल टू, इकडे काय आहे सांगा? -4. इक्वेशन 1. असंच आता सेकंड स्टेटमेंट रिव्ह्यू करूया आणि सेकंड स्टेटमेंटचं कंडिशन लिहूया. सो फ्रॉम कंडिशन 2 और सेकंड कंडिशन, फ्रॉम सेकंड कंडिशन बघा, स्टेटमेंट रीड करतोय. इथून स्टार्ट होतं स्टेटमेंट. ते डिनॉमिनेटर बिकम्स 12 टाइम्स द न्यूमरेटर. डिनॉमिनेटर हा 12 टाइम्स द न्यूमरेटर आहे. म्हणजे इथं डायरेक्टली पुढचं न वाचता तुम्ही असं लिहून बसाल. डिनॉमिनेटर बिकम्स म्हणजे y becomes 12 टाइम्स द न्यूमरेटर म्हणजे 12 into x. टाइम्स म्हणजे इंटू. टाइम्स म्हणजे काय यूज करायचं? मल्टिप्लाय. पण स्टेटमेंट पूर्ण वाचूया अगोदर. डिरेक्टली असं लिहिण्यात काय अर्थ नाही. कधी होणार आहे असं? इफ काय तर दिले पुढे बघा. म्हणजे डिनॉमिनेटर बिकम्स 12 टाइम्स द न्यूमरेटर इफ बोथ द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर आर रिड्यूस्ड बाय 6. म्हणजे हे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर घेऊन चालणार नाही. हे दोघं पण 6 ने रिड्यूस केलेत. रिड्यूस म्हणजे मायनस, सबट्रॅक्शन केलेत. म्हणजे जी कंडिशन दिली आहे त्या कंडिशनसाठी आपला न्यूमरेटर x नाहीये, आपला डिनॉमिनेटर y नाहीये, तर इन्स्टेड न्यूमरेटर आहे x -6 आणि डिनॉमिनेटर पण आहे y -6. म्हणजे दोघांना रिड्यूस करायला सांगितलं. ही अशी कंडिशन कधी भेटणार आहे? डिनॉमिनेटर हा 12 टाइम्स न्यूमरेटर तेव्हा होईल जेव्हा न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघं पण रिड्यूस केलेत. कितीने? 6 ने. रिड्यूस केलेत म्हणजे मायनस. समजलं? म्हणजे फ्रॉम सेकंड कंडिशन डिनॉमिनेटर 6 ने रिड्यूस केला म्हणजे काय होणार सांगा? y -6. हा डिनॉमिनेटर झाला. द डिनॉमिनेटर रिड्यूस केलेला डिनॉमिनेटर घ्यायचा. कितीने रिड्यूस केलाय? 6 ने. सो y -6 बिकम्स 12 टाइम्स इक्वल टू. बिकम्स म्हणजे इक्वल टू, इज इक्वल टू. असं इज 12 टाइम्स म्हटलं असतं किंवा बिकम्स म्हटलं, एकच मिनिंग आहे. सो डिनॉमिनेटर बिकम्स 12 टाइम्स. 12 टाइम्स म्हणजे 12 इंटू. टाइम्स म्हणजे इंटू. जसं 2 टाइम्स म्हणजे ट्वाइस म्हणलो होतो आपण, दुप्पट. तसं 12 टाइम्स म्हणजे 12 पट. 12 टाइम्स न्यूमरेटर आणि तो न्यूमरेटर पण 6 ने रिड्यूस करायचा आहे. सो 12 टाइम्स x -6. समजलं? सो आता हे सॉल्व्ह करूया आपण. y -6 इज इक्वल टू 12 इंटू x काय येणार? 12x. 12 ने आत मल्टिप्लाय केले. 12 इंटू -6 काय येणार? -72. समजलं? आता ह्याच्यामध्ये काय करूया? हे +y तिकडे लिहूया आणि हे -72 इकडे आणूया. सो -72 इकडे आणल्यानंतर हे -6 आणि हे +72 होईल बघा. हे -72 LHS ला आणल्यानंतर काय होईल? +72. हा 12x इकडे आहे तसा राहील RHS ला आणि हा +y तिकडे गेल्यानंतर काय होईल? -y. -6 + 72 म्हणजे किती येणार आहे बघा? 66.
सो 66 इज इक्वल टू 12x मायनस वाय. दॅट इज हे जस्ट उलट करून लिहूया 12x मायनस वाय इज इक्वल टू किती होणार आहे 66. इक्वेशन 2. आता बघा ऑलरेडी y चे कोएफिशियंट सेम दिसतात बघा इथे पण -1 y आहे आणि इथे पण -1 y इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 मध्ये. सो डिरेक्टली सबट्रॅक्शन घेऊया. सबट्रॅक्शन घेत असताना मला सांगा 12 मोठा आहे का 2 मोठा आहे इथे 12x मोठा आहे 2x छोटा आहे 66 मोठा आहे -4 छोटा आहे. सो 2 -1 करतोय मी. सबट्रॅक्ट इक्वेशन 1 फ्रॉम 2 दॅट इज 2 -1 करतोय. सबट्रॅक्ट इक्वेशन 1 फ्रॉम इक्वेशन 2 म्हणजे 12x मायनस y इज इक्वल टू 66 मायनस 1 इक्वेशन खाली आहे 2x मायनस y इज इक्वल टू -4. हे प्लस साइन आहे सो मायनस प्लस काय होणार मायनस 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 इथे काय होणार प्लस मायनस मायनस इथे पण काय होणार प्लस. सो 12x मायनस 2x किती आला सांगा 10x. 12x मायनस 2x किती आला 10x. मायनस y प्लस y काय झाला कॅन्सल. 66 प्लस 4 इज 70. 66 प्लस 4 किती आहे 70. सो x इज इक्वल टू 70 डिवाइड बाय 10. x इज इक्वल टू काय होणार 70 डिवाइड बाय 10. 10 ने डिवाइड होणार आहे म्हणजेच x किती आला 0 0 कॅन्सल 10 7 जा 70 म्हणलं तरी चालेल. x इज इक्वल टू आला 7. आता हे पुट करूया एक सिंपल इक्वेशन मध्ये. सपोज मी इक्वेशन 1 मध्ये घेतोय ते. सो पुट इन इक्वेशन 1. बघा इक्वेशन 1 काय दिलंय 2x मायनस y इज इक्वल टू -4. 2x मायनस y इज इक्वल टू -4. त्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू 7 पुट करायची. सो 2 into 7 2 into 7 मायनस y इज इक्वल टू पलीकडे किती आहे सांगा -4. 2 into 7 मायनस y इज इक्वल टू -4. सो x च्या ठिकाणी 7 व्हॅल्यू पुट केली आहे आणि हे फर्स्ट इक्वेशन तर नोट डाऊन केलं असं बघा. बाकी आहेतच ठेवल्या -y इथे आणि इक्वल टू -4. 2 7 जा 14 मायनस y इज इक्वल टू -4. आता मला निगेटिव्ह y नाही काढायचं पॉझिटिव्ह काढायचं. सो -y तिकडे पाठवा -4 इकडे पाठवा. सो 14 आणि -4 इकडे आल्यानंतर काय होणार +4 इज इक्वल टू -y तिकडे गेल्यानंतर काय होणार +y. सो निगेटिव्ह y तिकडे नेला +y झाला. निगेटिव्ह 4 इकडे आणला +4 झाला. हा 14 ॲज इट इज इथे 14 + 4 किती आहे 18 म्हणजे 18 इक्वल टू y दॅट इज y इज इक्वल टू 18. बॉक्स करतोय. आता माझे x आणि y हे काय आन्सर्स आहेत मला फ्रॅक्शन फाइंड करायचं आहे. सो फ्रॅक्शन काय होता आपला x अपॉन y. तो फ्रॅक्शन आपण शेवटी आता मेन्शन करूया. देअरफॉर द फ्रॅक्शन इज कसं लिहितोय बघा देअरफॉर द फ्रॅक्शन इज x अपॉन y दॅट इज इक्वल टू x ची व्हॅल्यू किती फाइंड केली आपण 7. x ची व्हॅल्यू किती फाइंड केली आहे 7 आणि y ची व्हॅल्यू किती फाइंड केली आहे 18. सो 7 अपॉन 18 हा आपला फ्रॅक्शन. समजलं.